कधी-कधी आपण एखाद्या ठिकाणी फक्त भेट द्यायला जातो, पण तिथं गेल्यावर मन त्या जागेच्या प्रेमातच पडतं. असंच काहीसं माझ्यासोबत घडलं. एके दिवशी मी माझ्या सासूरवाडीला गेलो होतो. तिथून माझ्या बायकोच्या काकांकडे रत्नागिरी जिल्ह्यातील करबुडे गावात जाण्याचा योग आला. करबुडे गाव नाव साधं होतं, पण तिथे पोचल्यानंतर जे काही पाहायला मिळालं ते मात्र मनात कायमचं घर करून गेलं. काकांचं घर गावापासून थोडं आत, अगदी निसर्गाच्या कुशीत आहे. घराच्या आजूबाजूला कुठे मोठमोठ्या इमारती नाहीत, गाड्यांचा आवाज नाही, शहराची धावपळ नाही. फक्त हिरवळ, झाडं, पक्ष्यांचा आवाज आणि शांतता. काकांनी त्यांच्या घराच्या आजूबाजूला खूप सुंदर फुलांची झाडं लावली आहेत. वेगवेगळ्या रंगांची फुलं पावसाच्या सरीनी अगदी ताजी आणि टवटवीत दिसत होती. घराच्या बाहेर एक सुंदरसं कमळाचं तळही बांधलंय. पावसाच्या पाण्याचे थेंब त्या तळ्यात पडत होते आणि प्रत्येक थेंबाबरोबर पाण्यावर छोटीशी वर्तुळं तयार होत होती. आणि त्या तळ्यातली कमळं पावसात भिजूनही अगदी डौलात उभी होती. आजूबाजूला फळांची बाग होती, हिरवीगार झाडं, त्यावर लगडलेली फळं आणि त्यातून येणारा मातीचा आणि पावसाचा सुगंध. त्या क्षणी मला असं वाटलं की आपण एखाद्या चित्रात तर आलो नाही ना. तेवढ्यात अचानक पाऊस आणखी जोरात सुरू झाला. मुसळधार पाऊस. आकाश काळवंडलं होतं, पण त्या पावसामुळे सगळा परिसर आणखीच सुंदर दिसत होता.